सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाएं मुंबई, नवी मुंबई एवं बॉलीवुड की ताजा तरीन खबरें। माजी आमदार संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली 10वीच्या मुख्य परीक्षेला सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे लोकनेते गणेशजी नाईक शैक्षणिक संस्था संचलित SSC बोर्डाच्या धर्तीवरील SSC सराव परीक्षेचे आयोजन 4 जानेवारी 2020 पासून 19 जानेवारी 2020 या कालावधीत करण्यात आले आहे। ऐरोली येथील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालय येथे सराव परीक्षेचे उद्घाटन ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले। याप्रसंगी माजी खासदार डॉ संजीव नाईक, उपक्रमाचे आयोजक माजी आमदार संदीप नाईक, महापौर जयवंत सुतार, माजी महापौर सागर नाईक, उपक्रमाचे मुख्य प्रबंधक ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार, सभागृह नेते रवींद्र इथापे, महिला व बाल कल्याण समिती सभापती संगीता पाटील, माजी नगरसेवक अशोक पाटील, राधिकाबाई मेघे विद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी संतोष राजपूत, निशांत भगत व इतर मान्यवर उपस्थित होते। या प्रसंगी गणेश नाईक, संदीप नाईक यांनी विद्यार्थ्यांना वर्गात जाऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व कशा पद्धतीने आयोजन करण्यात आले आहे याचा आढावा देखील घेतला। या प्रसंगी आपल्या भाषणात गणेश नाईक यांनी सांगितले की अनेकांनी सराव परीक्षा आयोजित करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश मिळालं नाही। अशातच अतिशय कठीण काळात देखील सराव परीक्षा कोणताही खंड पडू न देता आयोजित करण्यामध्ये संदीप नाईक व त्यांच्या सहकार्यांना यश मिळालंय, याचा नक्कीच अभिमान वाटतो। ही सराव परीक्षा बऱ्याच लोकांनी त्याचं अनुकरण केलं, 1 वर्ष 2 वर्ष 4 वर्ष टिकल्यानंतर ते थकले। अतिशय संकटाला सामोरे जाताना सुद्धा संदीप नाईक आणि आनंद सुतार यांनी त्यांच्या सहकार्यांनी ही 14 वर्ष टिकली। सुरुवात याचं रोप मी लावलं असतं तरी हे ते सातत्यानं पुढे नेण्याचं काम संदीप नाईक, आनंद सुतार आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेलं। सातत्यानं जनसामान्यांशी कनेक्टिव्हिटी ठेवणं किंवा सातत्यानं कुठलं काम करणं हे कठीण असतं, आणि आज मी संदीप नाईक किंवा आनंद सुतार आणि त्यांच्या सहकार्यांचं कौतुक करताना एकच सांगेन की तुम्ही ही ज्योत लावलेली, खरं म्हणजे यामध्ये कॉन्व्हेंटचे विद्यार्थी पण येतात, आणि भविष्य काळामध्ये ही सराव परीक्षा अतिशय उपयुक्त होईल अशा प्रकारच्या गोष्टी आपण कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो। रजा या प्रसंगी संदीप नाईक यांनी आपल्या भाषणात सांगितले की मागील 14 वर्षांपासून आयोजित होणारे या सराव परीक्षेमध्ये आतापर्यंत 1,35,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे। अच्छा, या परीक्षेमध्ये 27 केंद्र आहेत, मराठी, हिंदी, इंग्रजी जवळपास 9,100 विद्यार्थ्यांचा सहभाग या परीक्षेमध्ये नोंदला गेला आहे। या 14 वर्षाचा जर पूर्ण मागोवा घेतला तर जवळपास 1,35,000 विद्यार्थी आजपर्यंत या परीक्षेमध्ये सहभागी झालेले आहेत। बोर्डाच्या धर्तीवर हॉल तिकिटांचे वितरण, परीक्षा केंद्राची व्यवस्था, तज्ज्ञ शिक्षकांकडून उत्तरपत्रिकांची तपासणी, अशा प्रकारे सलग 13 वर्ष सराव परीक्षा घेण्याचा हा राज्यातील सातत्याने टिकवून ठेवून आयोजित होत असलेला पहिलाच उपक्रम ठरत आहे। यावर्षी या सराव परीक्षेत नवी मुंबई आणि परिसरातील 9,100 विद्यार्थी सहभागी झाले आहेत। मराठी, हिंदी आणि इंग्रजी या 3 माध्यमांमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे, तर नवी मुंबईतील 19 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे। या सराव परीक्षेचं खास वैशिष्ट्य म्हणजे SSC बोर्डाच्या मुख्य परीक्षेसारखा अनुभव विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी बोर्डाच्या धर्तीवर तज्ज्ञ शिक्षकांमार्फत प्रश्नपत्रिका तयार केल्या जातात व नवी मुंबईतील विविध शाळांमधील तज्ज्ञ शिक्षकांमार्फतच उत्तरपत्रिका तपासल्या जातात। या सराव परीक्षेत प्रत्येक माध्यमातून प्रथम येणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना टॅब, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र पारितोषिक स्वरूपात देण्यात येणार आहे।
याशिवाय सहभागी सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणांचा स्कोर वाढविण्यास उपयुक्त ठरेल असे आय स्कोर ॲप मोफत वितरित केले जाणार आहे. NMTVशी बोलताना गणेश नाईक यांनी सांगितले की आपण जेव्हा 10वीच्या परीक्षेसाठी गेलो होतो तेव्हा आपल्या मनात भीती आणि एक दडपण आलं होतं. त्यावेळी मार्गदर्शन करणारं कोणी नव्हतं आणि त्याचवेळी आपल्या मनात आलं की जेव्हा कधी आपल्याला संधी मिळेल तेव्हा 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं आणि त्याच भावनेतून 14 वर्षांपासून सराव परीक्षेचं आयोजन हे केलं जात आहे. त्यावेळेला आम्ही ज्याला CCला म्हणजे 11वीला आम्ही ज्याला हॉलवर गेलो सेंटरला एक्झामिन सेंटरला त्याला एक प्रकारचं दडपण होतं. मार्गदर्शन करणारा कोणच नव्हता आणि म्हणून मनात असं आलं की कधी ना कधी जर म्हणजे मला जर जमलं तर ते विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याकरता म्हणजे तुमची परीक्षेच्या वेळेला तुमची काय तयारी करायला पाहिजे आणि सराव परीक्षा त्यामधूनच ती संकल्पना आली आणि मला एक आनंद या गोष्टीचा आहे की विद्यार्थ्यांच्या मनावर 10वीच्या परीक्षेला जाताना जो एक टेन्शन असतो तो टेन्शन बऱ्याच प्रमाणात कमी होतो कारण इथं त्यांना प्रॅक्टिस जागली असते म्हणजे आत्मविश्वास आला नाही ती पद्धत समजलेली असते निश्चितपणे त्याचा फायदा होतो. त्यांनी असेही सांगितले की आपण सुरू केलेल्या सराव परीक्षेच्या आयोजनाचे महत्त्व लक्षात घेऊन संदीप नाईक हे शैक्षणिक स्पर्धेच्या युगात त्यात आणखीन सखोल अभ्यास करून एक नियोजनबद्ध पद्धतीने सराव परीक्षेचं आयोजन करत आहेत ज्याचा फायदा आज विद्यार्थ्यांना होतोय. जो उद्देश माझ्या मनात होता तो उद्देश आमच्या चर्चेमध्ये संदीप नायकांना मी सांगितला आणि त्याचं महत्त्व लक्षात घेऊन संदीप नाईक यांनी त्याच्यात म्हणजे खोलवर जाऊन त्याच्यात लक्ष घातलं आणि सातत्य टिकवलं त्याचं निश्चितपणे फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. या प्रसंगी आयोजक संदीप नाईक यांनी सराव परीक्षेच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला. आता जशी 10वीची परीक्षा ही महत्त्वाची आहे ती पूर्वीपासूनच शैक्षणिक आयुष्यामधला पहिला टप्पा त्यामुळे 10वीला महत्त्व दिलं गेलं आहे आणि नव्या मुंबईतील खास करून विद्यार्थ्यांमध्ये याच परीक्षेकरता आत्मविश्वास निर्माण व्हावा त्यांची गुणवत्ता वाढावी या उद्देशानं या परीक्षेची सुरुवात केली आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये 70हून जास्त शाळा 27 केंद्र आणि जवळपास 9100 विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवला आणि ज्यावेळेस बोर्डाच्या परीक्षेला जाताना आपण एकदा परीक्षा दिली की आपल्या झालेल्या चुका पुन्हा दुरुस्त करण्याची संधी मिळत नसते. परीक्षेचे पेपर लिहिणं बदललेलं वातावरण यामध्ये थोडंसं दडपण मनावर येतं आणि या परीक्षेमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते दडपण दूर होतं आणि विद्यार्थ्याला आत्मविश्वास देण्याकरता नवी मुंबईतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याकरता या परीक्षेचं खऱ्या अर्थानं सुरुवात या आदरणीय नाईक साहेबांच्या संकल्पनेनं करण्यात आली. आय स्कोर ॲप ज्या माध्यमातून आपल्याच मोबाईलवर प्रश्नपत्रिका आणि त्या प्रश्नपत्रिकेची उत्तरं ही देखील प्रिपरेशन करण्याकरता ही लोकनेते गणेशजी नाईक साहेब संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिली जातात आणि एक शैक्षणिक परंपरा नवी मुंबईमध्ये जी आजवर सुरू आहे ती वाढवणं हे या मागचं खरं उद्दिष्ट आहे. पुढे त्यांनी असेही सांगितले की बदललेला पाठ्यक्रम त्याचप्रमाणे प्रश्नपत्रिका बनवणे आणि त्याचा फॉर्मॅट सेट करणे अवघड असले तरी देखील एक सक्षम टीम आपल्यासोबत असल्यामुळे आज सराव परीक्षेचे आयोजन हे नियमित करण्यात यश मिळत आहे. त्याची सुरुवात झालेली आहे ज्याचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे त्याचा उपयोग सर्वसामान्य गरीब विद्यार्थी आणि नवी मुंबईमध्ये सर्वच शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी याच्या गुणवत्ता वाढीसाठी होतो आहे तर तशा प्रकारची परीक्षा ही नियमितपणे चालू ठेवणं त्याच्यामधलं बारकावे त्याची ॲक्युरेसी ही टिकवणं बदलता सिलॅबस बदलती पद्धती याच्याबरोबर सांगड घालत ह्या परीक्षेचं चांगलं नियोजन करणं हे एवढं सोपं नाही. खास करून आनंदजी सुतार असतील आणि संपूर्ण नवी मुंबईतील सर्व या परीक्षेमध्ये काम करणारे सर्व शिक्षक आणि कर्मचारी या सर्वांचाच मी आभार मानतो की त्यांच्या सर्वांच्या सहभागाशिवाय ही स्पर्धा यशस्वी करणं शक्य नाही. आनंद सुतारांनी देखील वेळोवेळी या परीक्षेकरता चांगल्या गोष्टी सुचवल्या. या सर्व परीक्षेमध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना एकत्र ठेवून त्यांच्या माध्यमातून नव्या गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न हा नेहमीच
आमच्या पूर्ण टीमच्या माध्यमातून झाला आहे. या परीक्षेकरता काम करणारे सर्वच घटक या सर्वांच्या मदतीशिवाय सहभागाशिवाय ही परीक्षा यशस्वी होणं शक्य नाही. त्यामुळे ह्या परीक्षेच्या यशाकरता प्रयत्न करणाऱ्या सहभागी होणाऱ्या प्रत्येक घटकाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सराव परीक्षेच्या माध्यमातून येत असलेला अनुभव आणि समाधान याविषयी देखील संदीप नाईक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. जेव्हा तुमची परीक्षा कधी आहे साहेब, तुमचा रिझल्ट कधी लागणार, नवी मुंबईमध्ये अशा प्रकारची परीक्षा होते, आमचा मुंबईमधला माझा मुलगा आहे त्याला या परीक्षेमध्ये सहभागी करता येईल का, अशा प्रकारच्या जेव्हा चर्चा ऐकू येतात किंवा माहिती पडतं त्यावेळेस आपल्याला आपलं उद्दिष्ट पूर्ण झालं याचं समाधान त्या ठिकाणी लाभतं. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांना खास करून नवी मुंबईतील त्यांची गुणवत्ता वाढीकरता आयुष्याच्या खऱ्या स्पर्धेमध्ये त्यांना टिकण्याकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी आपल्या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याकरता या सर्व गोष्टी प्रेरणा देत असतात. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये शैक्षणिक बाबींकरता अजून चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून आपण करणार आहोत. ब्युरो रिपोर्ट, NMTV न्यूज.